तर आज येस ना आम्ही एक क्विज खेळतोस. हा जितले तर तिथलं तू शिकयत आलो. व्हॉट इज युअर नेम? अरे वा तू आमची गेल्यान दाखवून तुळून तू ट्रान्सलेशन. तू जेवलो आहे वनसांड. वनसांड जेपर उंडा. अरे तो देऊनच्या असं तो देऊनच्या जेपर उंडा. हा आणि वय उठायचं. गाइस कसं की मालपुंड जातं. यंक लास्ट चॅलेंज. Oh yo here never forget Konkani game. What's up guys, welcome to my new vlog. आणि पूरे जना के गुड मॉर्निंग. घंटे चले 7:34. आज ही फुल हेक्टिक डे थर्सडे. मला पूरा दिवस बाहेर वच्चा काल आमगे कार्तिक पुनव मिस झाला. मग क्लास असेल वेळ ते ताजी किती वच्चा का जायनी. तो फर्स्ट ब्रेकफास्ट रेडी करूया. आप लगते की फटाफट रुलाव असं रुलावची फंड घालता. तर चहा द्यावर लावंगा आता फटाफट रुलाव फंड घालता. मला टाइम आहे ना मग आता 1 घंट्यात बाई सर्चेस मला ते रुलाव असणं बेस्ट. मला फटाफट जाता. सिंपल हेल्दी असं. सिज्जो ताची किती ढंकला. आता चहा रेडी झाला. सुपर. अरे हा विसरलो ची हात उडका जाईल मग बायका पेट्रोल घालच्या विसरलो का आणि अंगरून रेडी झाला. आता ब्रेकफास्ट करता रेडी जाता आणि वत्ता मग. तर फायनली पेट्रोल आणि पुरा भरून झाला. आता वतस ऍक्च्युअली म्हाका वेळ जातो. घंटे पळयनी हांव कितले जाल्ले लेटर जस्ट क्लास जाल्ले. आता घरकड वतस जेवणाक आणि हांगा पळया हे नवेची कसून गाडी. ती गाडी दिसता कस्टमाइज केलेली दिसतं. घरकडे येऊन थोडेफार ब्लॉग एडिट केले. मला म्हाका जशी टाइम मेळटा तशी सकाळ म्हाका करच्या मेळ्ळें. तर आता हांव जेवणाच प्रिपरेशन केला. राईस केला कुकरान तो आणि कालचे सार आशिल्लो अम्मान केल्लो तें खाता असं. त्यांच्या आता घरकड कोण ना तर सकाळ नको प्रॉपर ब्लॉगय करनी. शुभदा चमकला कामाका अम्मा चमकला मेगेल बहिणील घरकड. हांव कसन करू घरकड बैसून शुभदा सांगच्या हांव कसन बनवू कसं नाही ना. आज इथं राईस केलं आणि सार असं त्यांची कोण खावच्या अंगला को सार यमी सार खाऊया आणि राईस एक नंबर. तर जेवून झालंय आणि रेस्ट केलंय. 2.5 घंटे आता वच्चा कितलं छंद पेंटिंग्स आणि करतसत पळाय वणती का हन्नी पूरा जण करतसत पळाय. कितलं बेस्ट दिसतं पळाय. सुपर झाला ना वण ती. तिथलं काय घाणे दिसना छंदही दिसतं आर्टिस्टिक दिसतं. या पळाय मेट्रो पिल्लर आन पळाय ते पुढं आर्ट केला पळाय. तिथलं छंद दिसतं अशी पुढं आर्ट असल्या रे है ना. आर्टिस्टिक वर्क. Later that same evening. तर घंटी जल्ले आता 6:45 आणि हंग पळ्या 6:45 आणि तो आता कितलं काळोख झाला पळ्या. दिवस ऊन झाला आणि रात्र चढ झाली आणि असनो आहे या टायमार असनो थंडी स्टार्ट झाला. हंग असनो आहे एक नंबर वेदर झाला. वारय सुटला आणि थंडही झाला. एक नंबर छुम्मा वेदर झाला. तर जस्ट आम्ही आता ही आम्हाला घरकडे आले होतं. द मोस्ट सॅटिस्फाईंग टाइम इज दिस. बबल रॅप. ये बर्लिन फटाकी पडता सा तू. मेरे लिए सिंपल फटाकी. नो पोल्यूशन फटाकी. डिनर टाइम चपाती ऑमलेट चिकन. येस यमी टमी. कोण चिकन आणि ऑमलेट खाऊन घरकडे येले तर आणि सकाळ दाखवून व्लॉग करणी असेल. तर आता जस्ट व्लॉगिंग स्टार्ट केलं तर आज येस ना आम्ही एक क्विज खेळतोस. हा क्विज खेळतस ती. तर क्विज जाणतो यो म्हाका तुळू शिकयतला. मग तुका कसं तुळू शिकयता. अरे म्हाका जितले तर तिथलं तुका शिकयत आलो. कशी शिकोवचे तू कोंकणी निमगेतले हांव उत्तर दी. एक सांगते तुका प्लीज. इझी म्हणून म्हाका चड येना म्हाका प्रॉपर येना प्लीज. कोण म्हणलं तो म्हणटाशील बारी म्हाका येता येते मला थोडं येता. इतलं अशी येना की फ्लोन तू नेबर्स पुरे निमगिता त्यांना सांगता मेरे को तो आता है आंटी. हाँ यंको मेरे को तो आता है आंटी. यंक बर्पे नाही यंक तुलू बरपुंडू. हा वय तशींची कसन की असेल. यंक मीन्स यंक म्हणलं मक्का तशी नो. आय ट्राय करत असं. यंक तुळू बरपुंडू. हा बरपुंडू हा अशी कसन की असं. हांव असं पुरो मिक्स करून उलयता. सॉरी आंटी आंटीची म्हणजे आणि कसं म्हणजे आंटी म्हणता आणि कसं म्हणजे आंटी यंक तुळू बरपुंडू तशी म्हणची नव्हे. ओके आणि कसं म्हणजे वगैरे. व्हॉट इज युअर नेम? सिंपल नेम तुका.
पुदार यांची ना. अरे वा दुःख कशी अरे दुःख कशी करतो बरोबर असेल तर यांना पुदार इंची ना यो देवा आशिल त्यान मेगेले आमगेले फ्लोरार एक आंटी आशिल तांणी तुलू आशिल तांणी म्हाका हांव तांगे लागीं केन्ना एकच सेंटा हांव वॉज व्हेरी स्मॉल 4-5-6 years आसच्या पुरो तांणी थोड्या मनसा खातीर आशिल्लें मागीर तांणी शिफ्ट जालें तर तांणी म्हाका एक सेंटेन्स शिकयलेलें वॉट इज युअर नेम तेंची म्हाका पुदार इंची ना सही आहे व्हेरी नाईस. ओके नेक्स्ट क्वेश्चन. आणि कसं आमची केलं निमगी हांव सांग हे या टाइमला इथं तू खंय वता आसा इर ओल पोपिनो होय इर ओल पोपिनो इर हा तू काही वतास न्हू तर तू इर म्हणचे इरो दिसता होय इर ओल पोपिनो पॉपिन्स न्ही पॉपिन्स चॉकलेट इर ओल पोपिन अशी लागते इर ओल पोकिनो ओला इर ओला घेऊन वतास ओला जाल्या कल ओला न्ही ओले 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 वाले होय त्या पिक्चर आयला पद्य. ओके नेक्स्ट. ओके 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 अरे बट म्हाका शिकोवचें आशिल्लें इर ओले इर ओल अरे ओलू ओलू कसं की ओल इर ओल पोपिन ठरय तू एक ओला की ओले की अरे म्हाका जितले ते तितले शिकयतस गो तुका तू एकली. ओके ओके नेक्स्ट इर ओल पोपिनो पोपिनू तू एकली चल. ओके नेक्स्ट आमची केल्यान दाखवून तुळून तू ट्रान्सलेशन. तू जेवलो वे वनसांडा वनसांडा करेक्ट इर ना वनसांडा इर ना गतला म्हाका खाली वनसांडा गत सुपर सुपर कळताच म्हणल्यार या इर ना वनसांडा येस म्हाका 1-2 सेंटेन्स मात्र कळटा. सुपर व्हेरी गुड नाईस. चलो नेक्स्ट क्वेश्चन. म्हाका ಗೊತ್ತುಶಲ್ 2 सेंटेन्स ಐ ಆಮ್ ಸೋ ಹ್ಯಾಪಿ ಇರೇಕು ಗೊತ್ತುಂಡ ಇರೇಕು ಗೊತ್ತುಂಡ ತುಳು ಪಾರ್ಕೊಂಡ ಕಸನ್ಗೆ ಅಷ್ಟೇ ಇರೇಕು ಗೊತ್ತುಂಡ ಮಲಬ್ ತುಕು ತುಳು ಎತ್ವ ಹಾ ते प्रॉपर आहे नाव गाईस इरेक तुलू बरदुंड बरपुंडा हा इरेक तुळू बरपुंडा बरपुंडा आणि अनेक होतच म्हाका तो बसच्या कसं म्हणजे कुल्लू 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 होय नुत आता आमची काय सांगता. ओके तू नुत बैस म्हणल्यार इर मनी पेल्ला कुल्लू इर मनी पेल्ला कुल्लू मनी इर मनी पेल्ला कुल्लू मनी पेन्ना कसन की मनी पेल्ला कुल्लू मनी पेना कुल्लू. अरे बाबा कुल्लू म्हणाली नाही गो कुल्लू म्हणाली काय इर मनी पेल्ला कुल्लू कसन की असते म्हणाली कुल्लूच पिलं. ओके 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 नेक्स्ट. तू आज कंची अवंगल घालला इंडिया घाला तू विंगड घाला तू एक इंडिया घाला विंगड घाला इर ओल अंगी हा म्हणल्यार अवंगल अंगी म्हणचे अंगी अंगी अंग कसं म्हणचे ते आमची केलं तर अंगा म्हणचे न्हू अंगीक अंगल म्हणचे तुळून तू अंगा कसं म्हणजे अंगाक अयो देवा कसं सांगचे म्हाका डाऊट इतले खतरनाक असतं. अरे बापरे अंगाक कसं म्हणची यार बॉडी त्यांची अंगाक अंगी अंगी काक गोत ना यार सॉरी कमेंट गाइस कमेंट वय वय प्लीज सांगा आमकां गोत ना बद्द गोत ना. ओके नेक्स्ट व्हॉट इज द टाइम नाउ अरे इंग्लिश चलता ओके व्हॉट इज द टाइम नाउ टाइम इंचिना अंड हा टाइम इंचिना म्हळ्यार कसं नाही टाइम इंचिना कितले नाही टाइम इंचिना हा इंचिना म्हळ्यार कितले वय करेक्ट बरोबर न्हू म्हाका गोत ना बाई सॉरी हा चिकी चूक जाला माफ करा तुम्ही करेक्ट करा. टाइम इंचिना अंड हा इंचिना टाइम अंड म्हळ्यार कितले घंटे जाले. नेक्स्ट तुका देऊनचे आसोय म्हळ्यार जेप्पर उंडा म्हळ्यार तुका देऊनचे आसोय तुका देऊनच्याक जेप्पर उंडा हा आणि वयर उठाच्याक अरे त्यात गोतू ना अरे पत्ता गोत ना यार आलोचन करच्या ती यार ऊपर उंडे तू एकली ऊपर उंडे घे कसं ऊपर उंड गत ना म्हाका ए यो देवा कसं नाही
जेपरुंडा मुळे तो गुदूंची अग अयो देवा उपर कसं नाही अरे बाबा मग विसरलो हांव असं कसं लॉजिक करतस ते बसार वतना त्यांनी ते म्हणचेस येयले जेपरुंडा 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 म्हळ्यार देऊंचे आसा आता वयर चडचे आसा ते ऐकून अपरुंडा आता ते ऐकूत ना म्हाका अयो देवा तुम्ही सांगा कमेंटान तू प्लीज सांग म्हाका आमकां गोतना बद्द गोतना आता नेक्स्ट म्हाका भूक लागला यांक बडा आपुंडू वही बद्दची वडा खावची वडा नाही गो बडा आपुंडू यांक बडा आपुंडू बडा मीन्स भूक लागल्या फनी बद्दची बडा म्हळ्यार बड्डची म्हाका बडा म्हळ्यार वडा जाय वड नाही गो बडा आपुंडू म्हळ्यार भूक लागल्या आपुंडू म्हळ्यार आपुंडू म्हळ्यार म्हाका भूक लागल्या होय ते गाईस आम्ही असं ट्राय करत असं ती थोडं ना करेक्ट हा थोडं आम्ही ट्राय करतो म्हाका खाली 2 सेंटेन्स होय हांव असं आलोचन कशी करता कसं कोण कोण असं कहीं दाखवून कसन उलयत आशिल्लो त्या पुरा गांवांत म्हाका फ्रेंड्स मागीर बसार वतना चिक्की तोडे पुरा आलोचन करून हांव पुरा ते कंपायल करतास ओके नेक्स्ट सॉरी म्हाका न्हीद येता तसं हा यांक निद्रा बारपुंडू यांक निद्रा बारपुंडू यांक निद्रे बारपुंडू इझी आसा यांक निद्रा ब्लॉग क्लोज करताना याची म्हणटली यांक निद्रे बारपुंडू गाईस वय टाइम आसता का आनी जायन येदळते ओके नेक्स्ट कितलो टाइम लाय ती इर इंची ना टाइम कसं ना सॉरी नाका सॉरी काय ना तू कितलो टाइम आनी म्हळ्यार इर तान्नी पिवच्या कसं ना फाल्यां तान्नी पिवच्या कसं ना ए टुमॉरो ब्रेकफास्ट एंची ना नाही कसं नाही गजबाज नाही जाल्ले पास फाल्यां तान्नी पिवच्या कसं ना मॉर्निंग एक कापी किंची ना मॉर्निंग एक कापी इंचिना इंचिना करेक्ट म्हणलेलं कसं ना आता इंचिना म्हणलेलं ब्रेकफास्ट इंचिना मॉर्निंग कसं की असं होता सकाळी कसं की म्हणतात ते सुप्रभात ना सांगेल तू सायंकाळाक म्हळ्यार सांजवाळा सकाळी कत म्हाका कळना दयाची गोत ना यार सॉरी मॉर्निंग कसं म्हणतात गाईस तुम्ही सांगा वय तुम्ही सांगा प्लीज आमकां गोत ना नेक्स्ट आय लव्ह यू कसं म्हणटा ती आय लव्ह यू अय्यो देवा या तर येवपानो इरेग इष्ट उंडा नाही आय लव्ह यू आय म्हळ्यार यान इरेग मोग मालपुंडू म्हाका पळोवन म्हणा यंक म्हाका पळोवन म्हणा होय त्यांची अयो यंक इरेग लवंडू टू यंक इरेग लवंडू टू इतले पुढे म्हणू म्हाका कळना ए देवा यंक पिंक बुंकू ओके आणि नेक्स्ट भारी गमत न्हय तुमकां मजा येता दिसता न्हय ना आमकां येतस हय आमकां येतस ट्राय करतस थोडं आय वॉन्ट टू मॅरी यू आय वॉन्ट टू मॅरी यू यंक कळले म्हाका दोन्ही म्हळ्यार म्हाका तुगेलो यंक इरे ಒಟ್ಟು ಮದ್ಮೆ ಮಾಲ್ಪುಂಡು मद्मे म्हळ्यार मॅरेज मधुमेह म्हळ्यार हनीमून नाही गो कसं सांगतोस मधुमेह म्हणा हनीमून मराठी नाही गो या तुळू म्हणतात आम्ही तू मराठी काही येयल्यान तू मद्मे म्हळ्यार मॅरेज मद्मे म्हणा बस प्रपोज कर म्हाका अय्यो देवा प्रपोज रोज बीस खंय आसा ते पुरा आता ना ते यंक इरे ಒಟ್ಟು इरे ಒಟ್ಟು यंक इरे ಒಟ್ಟು मद्मे मालपुंडू नो आता नो म्हणच्या जायना जाल्ला ते जायना ते रिजेक्टेड पूरा बंद होऊन दवरला ते होय ना लॉक कर दिया है इरे के यान लॉक मालपुंडू मला हांव तुका लॉक केला हा गाईस कसं की मालपुंडू जातात मालपुंडू म्हणा कसं मेन म्हळ्यार म्हाका करता करतस कसं मालपुंडू
ಮಲ್ಪುಂಡು ಅವಳ ಕರ್ತಸ ಓಕೆ ಐ ಥಿಂಕ್ ಸೊ ಮಗ್ಗೊತ್ನ ಪ್ರಾಪರ್ಲಿ ಓಕೆ ಇರಕ್ಕೆ ನಿದ್ರೆ ಬರ್ಕೊಂಡು ಇರಗ ನಿದ್ರೆ ಬರ್ಕೊಂಡು निद्रे ಬರ್ಕೊಂಡು ओके अंकुल मग इथले कळला 1-2 वर्डा मुखारी मग इंग्लिश चिपकायला कळता पण जशी हांव कोंकणी उलयता जशी हांव हिंदी उलयता मराठी उलयता सकाळी मिक्स कर भाजीपाला कर तशी तुलू आणि आता तुलूची बारी आसा तुलू बी रेडी टू बी रुइंड बाय मी ओके ओके सॉरी गाइस आम्ही अशी टाइमपास करत असे ती नाही मग बिलकुल अशी ना मग मस्त पसंतच तुलू लँग्वेज ऍक्च्युली पण मग कोणी शिकाय ना आज यो फर्स्ट टाइम म्हाका इतलें शिकयतस इतलं शिकयलें कितलं शिकयल गो म्हाका काय उडगाच ना म्हाका ಗೊತ್ತಾ कसं यंका इरिगा इरेक इरेग इरे ಗೊತ್ತುಂಡಾ ಟೈಮ್ ಇಂಚಿನ ಅಂಡ್ म्हाका कितले घंटे जाला ಗೊತ್ತಸ तुका वय ఇది इरे ಗೊತ್ತುಂಡಾ इरे ಗೊತ್ತುಂಡಾ ಗೊತ್ತುಂಡಾ वंजी वंजी अंड वंजी वंजी रात्रि दे वंजी अंड मतलब 1 बज गया रात का हाँ नहीं 1 नहीं बजा 10 मिनट बाकी है ये दैट ओके इंग्लिश आयला वापस कसाली एंजला इंग्लिश तर येत ना एक सेवियर वा या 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 करेक्ट करेक्ट इरेक निद्रा बारपुंडो ना ब्लॉग क्लोज मालपुंडो हाँ हाँ ओके ओके गाइस निद्रे बारपुंडो हाँ यान यान ब्लॉग क्लोज मालपुंडो इरेक सकळांके इरेक सकळांके लाईक शेअर आणि सबस्क्राईब कसं म्हणतात ती इरेक सकळांके अंकल ना व्हिडिओ अंकल ना व्हिडिओ पसंद आंडा तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा जायतोय अंकुल व्हिडिओ एंड मलपुंडो सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग गुड नाईट मालपुंडू हाँ गुड नाईट मालपुंडू ओके ओके बाय ओके चलो आता मी व्हिडिओ एंड करतो तुमको परत जरा का व्हिडिओ पसंद आले प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा गाइस अँड डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल हे अक्कल तोडून कसं म्हणतात सांग डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल सांग लास्ट चॅलेंज ओ यो देवा इर नेवर फॉरगेट कोंकणी कपल इंग्लिश नाही रे तुलू ए यार कसं करचे मका कळे सॉरी टाइम जास्त कसं सांग बघी गोतिला सर्व लोकांन प्लीज डोंट फॉरगेट कोंकणी कपल अँड लाईक शेअर आणि सबस्क्राईब बाय गुड नाईट